इंदापूर तालुक्यातील सपकळवाडी या गावामध्ये लहूजी शक्ती सेनेच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 100वी जयंती ध्वजारोहण आणि सर्व महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून गावासाठी 100 झाडे देऊन साजरी करण्यात आली। सपकळवाडी गावाच्या सौंदर्यामध्ये भर पडावी म्हणून हा आगळावेगळा उपक्रम यावेळी राबवण्यात आला। यावेळी लहूजी शक्ती सेना शाखा अध्यक्ष सुरेश सोनवणे, ऋतिक सोनवणे, घनश्याम मोरे, अक्षय अवघडे, विशाल गायकवाड यांसह मामा भरणे यांचे चिरंजीव श्रीधर भरणे, राजवर्धन पाटील आदी उपस्थित होते। आज 1 ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण देशभर मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत। खरंतर 2020 हे अण्णाभाऊंच्या जयंतीचं शताब्दी वर्ष असल्याने आमच्याही गावात लहूजी शक्ती सेनेचे तालुका कोर कमिटी अध्यक्ष तानाजी सोनवणे असतील, शाखा अध्यक्ष सुरेश सोनवणे असतील, या सर्व समाज बांधवांच्या वतीने ग्रामपंचायत सपकळवाडीच्या वतीने आज मोठ्या उत्साहात या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली। तसेच या समाज बांधवाने खरं तर कोरोनाचं संकट राज्यभर आव असून आपल्यासमोर उभं आहे आणि जयंतीचा जो खर्च आहे तो टाळून गावासाठी 100 वृक्ष आज या समाज बांधवाने दिल्याबद्दल मी त्यांचं ग्रामपंचायतच्या वतीने आभार मानतो आणि असेच समाज उपयोग कार्यक्रम या लहूजी शक्ती सेनेने तालुकाभर करावेत अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो। माझं नाव तानाजी भाऊ सोनवणे, मी लहूजी शक्ती सेना कोर कमिटी अध्यक्ष। आज लहूजी शक्ती सेनेच्या माध्यमातून सपकळवाडी गावामध्ये एक अनोखा उपक्रम असा साजरा करण्यात आला की अण्णाभाऊ साठेंच्या 100व्या जयंतीनिमित्त व अण्णाभाऊ साठेंच्या आज जन्मशताब्दीनिमित्त आम्ही 100 वृक्ष देऊन एक वेगळ्या प्रगत पद्धतीने अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली व तसेच आपल्या सर्व समाज बांधवांना आमच्या लहूजी शक्ती सेनेतर्फे सर्व जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा। आज लहूजी शक्ती सेना या संघटनेच्या वतीनं सपकळवाडी ग्रामपंचायतीस 100 वृक्ष भेट देऊन एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज सपकळवाडी गावामध्ये साजरी करण्यात आली। विविध मान्यवरांच्या हस्ते वृक्षांचं संवर्धन आणि वृक्षारोपण कसं करावं या पद्धतीने सुद्धा मार्गदर्शन करण्यात आलं। तसेच या संघटनेच्या माध्यमातून दरवर्षी वेगळ्या पद्धतीने जयंती साजरी होते परंतु वेगळ्या पद्धतीच्या खर्चाला फाटा देऊन आज सपकळवाडी गावामध्ये 100 वृक्ष दिले आणि हे वृक्षांचं संवर्धन करण्याची जबाबदारीसुद्धा लहूजी शक्ती संघटनेने घेतलेली आहे। त्याच्यामुळे निश्चित प्रकारे सपकळवाडी गावच्या वैभवामध्ये भर पडेल अशी ग्रामस्थांच्या वतीनंसुद्धा एक वेगळी आशा आणि अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेला अनुसरून आज या सर्व युवकांनी एक चांगला उपक्रम राबवला त्याच्याबद्दल सपकळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं सपकळवाडी नागरिकांच्या वतीनं लहूजी शक्ती सेनेच्या सर्व असलेल्या कार्यकर्त्यांचं आणि या युवकांचं आम्ही या ठिकाणी त्यांचं प्रथम अभिनंदन करतो, आभार मानतो। लहूजी शक्ती सेनेच्या या उपक्रमाची दाद संपूर्ण राज्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं जाईल, वेगळ्या पद्धतीच्या खर्चाला फाटा देऊन हे चांगल्या पद्धतीचं नियोजन त्यांनी केलेलं आहे त्याच्याबद्दल सपकळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं पुन्हा त्यांचं मी आभार आणि अभिनंदन करतो आणि मी थांबतो। News 15 मराठीसाठी गणेश मोरे, पुणे। मानव चैतन्य को हिंसा से शांति की ओर ले जाने के लिए 9 से 15 अगस्त तक चलने वाला है वैश्विक ध्यान उत्सव एकम विश्व शांति उत्सव। विश्व शांति के लिए लाखों लोग एक साथ ध्यान करेंगे। शांतिपूर्ण चैतन्य और विश्व शांति में योगदान करने के लिए 7 दिनों के लिए हमारे साथ ऑनलाइन जुड़ें। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 9121163894।